नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज व्हिडिओची सुरुवात आपण एक चांगल्या कार्यासाठी करूया. आता बघा आपल्या चॅनलवरती जसे मोठे माणसं आहेत तसे लहान मुलं पण आहेत. आपण आपल्या मीटअपमध्ये बघितलं की किती लहान लहान मुलंसुद्धा आहेत. तर आम्ही एक चांगली ऑफर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. एज ग्रुप मी सांगितलं गेलं तर आज काजल एज ग्रुप काय आहे? 3 years to 16 years. 3 वर्षापासूनच्या मुलांपासून ते 16 वर्षाच्या मुलांपर्यंत आम्ही एक असं प्लॅटफॉर्म शोधला आहे जे ॲक्च्युली फ्री आहे आणि त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे येल्लो क्लास. आता येल्लो क्लास हा जो प्लॅटफॉर्म आहे सर्व डिटेल्स लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व दिलेली आहे. सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो ते काय आहे. येल्लो क्लासचा ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व हॉबीज शिकू शकता. हॉबीज म्हटलं की काय झालं, आजकाल काय झालं आहे की मुलं शिकतात पण काहीतरी त्याच्यामध्ये ना एक वेगळी हॉबी पाहिजे. हॉबी बोललं की डान्स असतं आणि हेच येल्लो क्लास तुम्हाला डान्स शिकवेल, तुम्हाला डान्सिंग शिकवेल, कुकिंग आहे, योगा आहे आणि ह्याच हॉबीसोबत ते लोक आर्ट्स अँड क्राफ्ट जशी काजल करते ते सुद्धा ते लोक शिकवतात. आणि हे सर्व मेन म्हणजे आम्ही काय हे सांगतो तुम्हाला, कारण हे सर्व फ्री आहे, कोणतेही पैसे ते चार्ज नाही करणार. ते येल्लो क्लास ॲपमध्ये हे सर्व फ्री शिकवलं जाणार आहे आणि हे सेशन सगळे ऑनलाईन लाईव्ह होणार आहे. कुठेही क्लासेसला व्हिजिट करायची गरज नाहीये किंवा पर्टिक्युलर एक प्लेस नाहीये जिथे मुलांना पाठवायचं आणि तिथे शिक्षण घ्यायचं. हे सगळं तुम्ही घर बसल्या मोबाईल थ्रू तुम्ही लाईव्ह हे सगळं शिकू शकता. मेन म्हणजे हा ॲप्लिकेशन आहे, त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि तुमच्या मोबाईलमध्ये येल्लो क्लास हा ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला तिकडे सर्व काय फ्री शिकता येईल. ह्या व्यतिरिक्त ते लोक अजून पण काहीतरी वेगळं शिकवतात. जसं आपलं येल्लो क्लासमध्ये आपण इंग्लिश, मॅथमॅटिक्स, लॉजिकल रिझनिंग, हे सर्व जे सब्जेक्ट्स आहेत ते सुद्धा, GK, हे सर्व सब्जेक्ट सुद्धा ते लोक शिकवतात आहे आणि हे सुद्धा फ्री आहे. आता मेंटर्स पण त्यांनी ठेवलेत. मेंटर्स म्हणजे जे माणसं शिकवतात ना मम्मी, जे टीचर्स म्हणू शकतात, त्यांचे नावं काय माहिती का? शान, जे तुम्हाला माहितीच असतील, रिपू दमन हंडा, विद्या मालवाडे, असे सर्व टीचर्स ठेवले जे हॉबी शिकवतील आपल्याला येल्लो क्लासमध्ये. मी तर तुम्हाला खरं सांगतो, जर कोण आमच्या घरी असता तर मी रजिस्ट्रेशनसाठी नक्कीच केलं असतं. सर्व फ्री असल्यामुळे आम्ही हे तुम्हाला सर्वांना सांगतोय. आणि त्याच्यात काय वेगवेगळे प्राइजेस सुद्धा ठेवतात, स्कॉलरशिप सुद्धा ठेवतात आणि प्राइजेस ॲपल लॅपटॉप पासून ते अजून काय काय ठेवले त्यांनी, ॲपल आयपॅड, ॲमेझॉन वाउचर्स, असे खूप काय त्यांनी ऑफर्स पण ठेवलेले आहेत. या येल्लो क्लासमध्ये दर महिन्याला 10 लाखपेक्षा जास्त मुलांनी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे आणि ते क्लासेस घेतात आहे. तर मी रिक्वेस्ट करेल की आपल्या चॅनलमध्ये जेवढे पॅरेंट्स बघतात आहेत, जेवढी त्यांची मुलं आहेत, जेवढी एज ग्रुपमध्ये असतील 3 to 16 मध्ये, त्यांनी हा ॲप डाउनलोड करावा. तेच नव्हे तर बाकी सर्वांनी पण तो ॲप डाउनलोड करून बघा. त्या ॲपमध्ये काय काय आहे, काय काय शिकवतात, कसं शिकवतात ते पण तुम्ही पहा आणि तुमच्या मुलांना एक हॉबी, एक कला शिकू द्या. आणि कसं हे सगळं प्रोफेशनलच्या अंडर मुलं शिकणार आहोत. असं नाही की कोणाला माहिती नाहीये, एक बेसिक नॉर्मल टीचर आहे असं नाहीये. एकदम प्रोफेशनल मेंटर्स आहे जे एज्युकेशन देणार आहे या सगळ्या फील्डबद्दल. मेन तुम्हाला सांगायचं कारण हे सर्व फ्री आहे, घर बसल्या बसल्या आहे, कुठं बाहेर जायची सुद्धा गरज नाही. डान्स, सिंगिंग, आर्ट्स अँड क्राफ्ट्स, योगा, कुकिंग, अजून काय पाहिजे, ह्याच्यातला एक पण जर तुम्ही मास्टर केलात ना तर मग पुढे जाऊन खूप सक्सेसफुल होऊ शकता. आणि जर कधी पॅरेंट्सला वाटलं की तुमचा मुलगा किंवा मुलगी किती प्रोग्रेस करताय किंवा काय करताय, तर या ॲप्लिकेशनमध्ये डॅशबोर्ड सुद्धा दिलेला आहे. डॅशबोर्ड म्हणजे तुम्हाला माहिती पडतं की तुमचा मुलगा किंवा मुलगी किती प्रोग्रेस करते या पर्टिक्युलर फील्डमध्ये. समजा डान्सिंग आहे किंवा आर्ट्स अँड क्राफ्ट्स आहे, तर त्याच्यामध्ये माहिती पडेल की ती अगोदर किती करत होती आणि नंतर किती करते, म्हणजे किती प्रोग्रेस झाला. आणि हे सर्व आम्ही तुम्हाला आत्ता सांगायला घेतलं कारण डिसेंबर महिन्यात जर तुम्ही हा ॲप डाउनलोड करून तुम्ही ह्याच्यात पार्टिसिपेट केलात किंवा तुम्ही ह्याच्यात गो थ्रू केलात तर त्यांनी एक स्कॉलरशिपसुद्धा ठेवलेली आहे जी 1 लाखापर्यंत आहे. जर तुमच्या मुलांनी सर्व फॉलो केलं, सर्व काय चांगलं केलं तर त्यांना स्टडीजमध्ये 1 लाखाची स्कॉलरशिप मिळू शकते. आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणून आम्ही तुम्हाला या व्हिडिओ थ्रू सर्व मुलांना सांगतोय की हा ॲप डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आणि पार्टिसिपेट करा आणि शिका आणि काहीतरी कला तुमच्या आतमध्ये घ्या, म्हणजे पुढे जाऊन तुम्ही खूप सक्सेसफुल व्हाल. बरोबर आहे ना? बरोबर आहे. अभ्यास पण करायचा आणि हे वेगळी काहीतरी कला पण अंगात घ्यायची. नमस्ते. आज आम्ही परत एकदा फिरायला जातोय, म्हणजे माझ्या माणसांना मी भेटायला जाते. सर्वात आधी, नंतर मग काय तुमचे ड्रेसेस आणि साडी दिसत नाही म्हणून आता बघून घ्या. ही आहे मम्मी, ही आहे काजल, ही आहे आमची काजल. काजलचा तो ड्रेसेस आपण 4-5 एकत्र घेतला होता ते. आणि मम्मीची साडी दिल्लूला नाही नेत आहे. अच्छा, दिल्लूला नाही नेत आहे. चल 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 तू पण चल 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 चल. आणि मम्मीने ती साडी नेसली आहे जी तुम्हाला आता इथे दिसणार आहे. दिसली है ना? ती साडी आहे ना? होय. चला रेडी. आज आम्ही आमचे थोडे पैसे वाचवून चाललो आहे.
आज आम्ही ओला उबेर बुक ना केली त्याचं कारण काय आता बघा 5:45 झालेत. आपण 7:30चं मीटअप ठेवलं आहे. डोंबिवलीला पोचायचं आहे 5:45 झालेत. आता जर ओला उबेर पण केली ना तर 7:30 5:45 झाले अजून 6ला पण 15 कमी. ओला उबेर केली ना तर ट्रॅफिक खूप लागतो आणि आताचे रेट्स पण जास्त. पण असं पण नाही की जास्त कंजूसी केली आहे. आम्ही ट्रेन तिकीट केली, लोकल ट्रेन तिकीट, वॅक्सिनेटेड आहे आम्ही, पण आपण फर्स्ट क्लासने जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे कसं चांगलं जाऊ आपण. रेट्स पण सांगून टाकतो. ओला उबेरचे मला 600 रुपये पडत होते. फर्स्ट क्लासचे फक्त जायचीच काढल्या. यायचं कसं डोंबिवलीवरून येणार खाली असेल ना रात्रीची, म्हणून फक्त जायची काढली. जायची मला 105 रुपये तिकीट पडली आहे. 315 रुपयाची आपल्याला तिकीट झाली आहे. फर्स्ट क्लास आहे, 5 टाइम्स असतं. चला रेडी. आता आपण कुठे उभे? आपण कांजूरमार्ग स्टेशनला. आणि आपल्याला आज घ्यायला कोण आला? भव्या. हाय भव्या. हॅलो, हाव आर यू? आय एम गुड. आता आम्ही आमच्या कल्याण ट्रेनला वेटिंग आहे. किती वाजले बघा? 6:09ची ट्रेन आहे ना. आता आपण कुठे बसलो? डोंबिवलीमधून ट्रेनमधून उतरून आम्ही रिक्षात बसलो आणि आम्ही नेहरू मैदानला चाललोय. आता किती वाजले एक्झॅक्ट माहिती का तुला? 7:05 झाले. आपण अर्धा तास लवकर आहे. तरी आपली माणसं कशी लवकर येतात ना पहिलेच. तर बाहेर तुम्हाला दाखवतो डोंबिवलीमध्ये राहणारे ओळखतच असतील सगळे, है ना? पोचलो ना. हाय, नमस्कार. कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही तर अगोदर आलात. लवकर आले. हां, आपण तिकडे जाऊया का लाईटवरती? कुठून आलात तुम्ही? मी MIDC मधून आली. आणि तुम्ही सर्व? आम्ही डोंबिवली आधीच मी म्हणत होतो मम्मी तिकडे आहे ना. बरं का, इकडे व्हायची. तिकडे आहे ना, तिकडे आहे ना, तिकडे आहे ना. इकडे लाईट चांगली आहे. कुठून आलात? डोंबिवलीवरून आलात? आज 4:30 बजे देखा आपका कि आप आ रहे थे, तुरंत तैयार होके आई इधर. अरे वा, एकदम बादशाह दिख रहे हो. थँक्यू. अर्धा तास लवकर आला. हो, कारण लेट झाला की मग पब्लिक जास्त गोळा होतो मग, है ना. आता अर्धा तास अगोदरच बघा एवढे आले. कुठून आलात? मी डोंबिवली मधून. हाय. हाय मामा. कुठून आलात बरं सांगा? सागावरून. डोंबिवली. डोंबिवली सागाव इथे. या मम्मी आहे बघा बेटा. हाय, नमस्कार नमस्कार. कुठून आलात? गांधीनगर डोंबिवली. काय करा मी करा. तुमचं 1.5 वर्षापासून बघतीये. अरे वा. मला मम्मी खूप आवडते तुमची. अरे वा. आणि तुमच्या मम्मीमुळे मी खूप पदार्थ शिकले छान छान करायला. या बेटा मस्त. या समोर. नेक्स्ट टाइम घरी यायचं. मी टाकलंय आईला. हा, आम्ही पण रत्नागिरीच्या आहोत. अरे वा. भाऊ आहे का? मामाला ऐकत भाऊ अजून बोलत नाही. नाही बोलत. ये इकडे. सर्व कुठून आलं? डोंबिवली. किती वाजता सांगितलं होतं? 7:30 वाजता सांगितलं होतं ना. आता 7:10 झालेत. अगोदरच जेवढे सर्व आलेत. लवकर आला. लवकर आला. भांडुपला कशी क्राऊड जास्त होतं ना. कुठून आला? कॅमेऱ्याला सांगा कुठून आला. डोंबिवली, सर्व डोंबिवलीवरून. आणि अगोदर येणार आहेत पब्लिक. सकाळी पहिला ब्लॉग आम्ही यांचा बघत असतो. पहिले अटेंडन्स लावणारे माणसं. कुठून? डोंबिवली. कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. या या या. तुम्ही डोंबिवली ना सर्व? हाय. टिटवालवरून आला. जसा व्हिडिओ माहिती पडला ना यांना वाटलं जत्रेत जायचंच आहे मावशीला हां, अरे वा. फोटो हां, या या काढूया. व्हिडिओ
बघण्यात आणि असं बघण्यात जरा फरक असतो ना. काय व्हिडिओमध्ये चांगले वाटतो आम्ही का असे चांगले वाटतो? नाही, व्हिडिओमध्ये चांगलं वाटतं पण आपण प्रत्यक्ष बघणं आणि व्हिडिओमध्ये थोडा फरक असतो ना. हो, बरोबर आहे. मग असं मस्त वाटतं. कुठून आलात? मस्त मिळाली. कुठून आलात? डोंबिवली? डोंबिवली इथेच राहते मी. माझ्या भावाने ठाण्यावरून सांगितलं शुभांगी की तिथे येणार आहे. लवकर आलात. या तुम्हाला फोटो काढायचा ना? ही ना? आता आलात? कुठून आलात? डोंबिवली. आता हेच जर अजून लेट आली असते तर हे सर्व माणसं असं जमा झाली असते सर. गर्दी झाली असती जास्त. म्हणून असं कसं भेटता येतं ना लवकर येऊन. तुझ्यावर फोटो काढायचा आहे आता. काढायचा फोटो काढायचा. तीन महिन्याची आहे. एवढ्या आजीला बघायला आली, मला भेटायला आली. मला बघायला ना. इथं कोण आहे? कुठून आलात? डोंबिवली. कुठून आला? डोंबिवली. हो डोंबिवलीवरून आली. कॉंग्रॅच्युलेशन. आणि तुझं vlog बघतो, खूप मजा येते हा बघायला. खरंच म्हणजे एकदम घरच्यासारखं वाटतं. लेट आलो ना तुम्हाला? नाही आता लेट आहे? 7ला आलो. तुम्हाला माणसं हाय हाय आता आहे. काय म्हणते? कुठून आला? डोंबिवली. डोंबिवली. अभिनंदन. थँक्यू. अभिनंदन काजल. कुठून आलास? डोंबिवली. डोंबिवली. हाय कर कॅमेराला. हाय कर. 7:25 झाले. 7:25 बरोबर आलेत ना आता टायमावरती. कुठून आला? हाय ओंकार. हाय. योगेश्वरी आणि कुठून आला? डोंबिवलीवरून आला. एक मिनिट माझ्या मम्मीकडे. आणि माझी मम्मी पण. हा बघ. हाय हाय. कसे आहे तुम्ही? बाय. फोटो घ्यायचा आहे. हाय काजल. मुद्दाम आले तुम्हाला कधी भेटायला. भाऊ बरं आहेत ना? एकदम मजा. हाय हाय. कुठून आला? डोंबिवली. कल्याणवरून आला. अरे वा. हाय. हे काय दिलं? थँक्यू. थँक्यू. कुठून? डोंबिवली. हाय. आता बघा बरोबर 7:25. क्रिसमस स्पेशल. बघ ना. एक फोटो बघू दादा. तुम्ही अजून फोटोच नाही काढला? नाही. बापरे. आता आहे बरोबर टायमावर. हे सर्व टायमावर येणारी माणसं आहेत. 1 तास. हाय. कुठून आलात? मी इथेच राहते बाजूला. मस्त मस्त एकदम टॉप चॅनल. कुठून आलात? डोंबिवली. पण विक्रोळीची आहे मी. अरे वा. तुमच्या दिल बघतंय. मी याला सांगत असते आमच्याकडे पर्शन आहे. आमच्याकडे पण आहे. मी मुलुंडवरून आली आहे.
मुलुंडवर आलात? हा भांडूपला गेलेली तेव्हा उशिरा पोचली म्हणलं आता इथे भेटायचंच. हां बरं इकडे आलात. हा, म्हणलं आता काय करा कॅमेराला? चान्स नाही घालवायचा. बाबू कॅमेराला आहे का? सोनी हाय कर. हां आता माणसं जास्त आली सर्व. कुठून आलात? हाय. सगळ्या गोष्टी इतक्या छान छान असतात ना, अरे वा. बघायला आवडतं. कधी अरे वा वा छान वाटलं छान. या सर्व बेटा मम्मी मला. हाय भव्या की फ्रेंड स्पेशल एंट्री. थँक्यू. थँक्यू. तू कसं आहे? एकदम मजेत. आहेत का तुझ्या डोंबिवलीमध्ये पण आहेत का माणसं ओळखीचे? मस्त पैकी आहे. सर्व माझेच माणसं आहेत ना. हाय या आपण का पहिला सर्व हाय करूया आपण कॅमेऱ्याला. सर्व तिकडे जावा ना. हाय कुठून आलात? मी डोंबिवलीलाच असते. अरे वा. तुमच्यासाठी मी ॲक्च्युली काल येणार होती पण तुम्ही यूट्यूबला तुमचं बघितलं ना की तुम्ही आज येणार. चला आपण फोटो काढूया. या सर्वांनी तिकडे जावा ना. आता सर्वांनी हातात पटापट मोबाईल द्या. घ्या. या. कॅमेराला हा मोबाईल एक मिनिट मोबाईल पकडा ना.
आला शोधायला? डोंबिवली Yes, डोंबिवली. वेलकम. या मम्मीला पण भेटा या. ॲक्च्युली मुरबाडला होतो. तुझं येण्याचा मेसेज टाकला येणे म्हणून मुरबाडवरून कामं सोडून आलो इकडे. अरे वा. तुमचे एक्सरसाइज बघून बघून पुढचा गायडन्स पण हवा आहे थोडं. हां करूया बोलूया आपण. तुमच्यावर एक सेल्फी कशा आहात? हाय. तुम्ही कुठून डोंबिवलीवरून आलात? हां हाय. कुठून आलात? डोंबिवली वेस्टवरून. कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू. बरं तुम्हाला सुचतं चांगलं कंटेंट वगैरे टाकणं. थँक्यू. म्हणजे बाबा तुमचं युट्यूब बघून एवढं ना मस्त वाटतं ना. तू जेवढ्या साध्या सोप्या पद्धतीत सांगतो ना ते आम्हाला पटकन कळतं, एकदम सरळ सोपी. खरंच तू बनव त्यासाठी व्हिडिओ. हाय कर मामाला. से हाय. या बाजूला फोटो काढायचा या ना. सेल्फी काढूया ना. हां या ना. एक मिनिट मावशी मला काकू तुला पण किती आवडली आजी? हां. हाऊसफुल कितना एकदम. बज रहा है? 8 को 5 का. खास केक करून आहे. काय आलं? केक आणलाय. अरे वा. डिझाईन त्यांनी छान स्वतः केली. बनवलाय. अच्छा एक दुसऱ्यांना बनवायचं आहे का? बरोबर तुमचं नाही लग्न अजून महिना पण नाही झालं लग्न. एवढं मोठं काय ना केवढंच आहे बघ ते. लाजता आहे तुम्ही. हो ना मी नाही लावत आता, मी खातो बघा. कसं झालं? या केकचं नाव सांगा मला. रसमलाई. हाय करा कॅमेऱ्याला. कुठून आलात? कुठून आलात? डोंबिवली. डोंबिवली. माझी मम्मा आहे. नाही रे, माझी मम्मा आहे. खूप छान आहे तुमची. आणि तुमची दिलू जशी आहे ना तसं आमचं डुग्गू आहे. आहे का? म्हणजे मांजर आहे बोका. बोका आहे आणि सेम दिसतात. मी तुला मेल पण करणार होती. अभिनंदन. आईबरोबर एक फोटो काढ. डोंबिवलीवरून आलात ना? हो ह्या तुमच्या ज्यूस फॅन आहेत. सगळे एपिसोड बघतात. हाय. स्माईल पण गेली. अरे वा. यांनी पण आम्हाला कॅडबरी दिली. थँक्यू. चला आता पॅकअप. नैवेद्य फोटो होता. आई म्हणून कशाला घेऊन गेली? बाबूवर फोटो. तुम्ही आता आला? कुठून आला? डोंबिवलीवरून. कॅमेऱ्याला हाय करा. आता आली तू? कॅमेऱ्याला हाय कर. फोटो काढायचा आहे? भेटायला नाही आली. ब्लॉग आहे तिला बोलायचं. आहे. माझ्यासोबत प्लीज एक फोटो काढा. मी तुमच्या ब्लॉग्स नेहमी बघते. काढूया. आता आला? हाय करा कॅमेऱ्याला. कुठून आलं? डोंबिवलीवरून. आम्ही तेच विचार केला आल्यावर तुम्ही कुठे आहे ते शोधत भेटलं. मुलं पण शिकतात. पप्पू कसा वागतो मम्मी बरोबर. तसाच वागायचा. मला ही 2 मुलं आहेत. मी तुमचं चॅनल बघते शुभांगी खिरसे. हाय करा. आणि माझी आई पण बघते. अरे वा. खाली दगड वरती खाली येतात ते. चला मी काजलला क्वेश्चन विचारायला सांगतो. काजल, आपण लहान मुलांना काय क्वेश्चन करतो? आपण नेहमी लहान मुलांना क्वेश्चन करतो ना, व्हॉट इज युअर हॉबी, तुझं हॉबी काय? तर तो समोरचा मुलगी आपल्याला बोलतो माझं हॉबी ड्रॉइंग आहे किंवा सिंगिंग आहे. पण कॉज ऑफ एज्युकेशन म्हणजे स्कूलमध्ये जे तो शिक्षण घेतो ते ट्युशन्स पण त्या सगळ्या वेळेमध्ये तो स्वतःच्या हॉबीकडे केवढं लक्ष देतो हे आपल्याला माहितीच नसतं. किंवा त्याची जी सिंगिंगची हॉबी आहे किंवा ड्रॉइंगची हॉबी आहे तो कोणत्या लेवलपर्यंत नेतोय. तो या हॉबीसाठी तो वेळ नाही देऊ शकत. तर येलो क्लास हा खूप बेस्ट ऑप्शन आहे की तो त्याच्या हॉबीला पुढे घेऊन जाईल आणि प्रोग्रेस करेल त्या फील्डमध्ये तो. आणि हे सर्व घर बसल्या बसल्या लाईव्ह आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करून सर्व काही करू शकतो. तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड लिंक दिलेली आहे येलो क्लासची. ती तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि सर्व हॉबीज तुम्ही सुद्धा पहा आणि तुमच्या मुलांना सुद्धा शिकवा हे हॉबीज. म्हणजे ते आपल्या लाईफमध्ये सक्सेसफुल होतील.